आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलंय. ढोल ताशांचा निनाद आणि फुललेल्या बाजारपेठांमुळं शहरात एक वेगळाच उत्साह अनुभवायला मिळतोय. कोरोनाच्या संकटामुळं 2 वर्ष अगदी साधेपणाने आपण सर्व सण उत्सव साजरे केले, मात्र यावर्षी बाप्पाच्या आशीर्वादाने मोठ्या धूमधडाक्यात आपण निर्बंधमुक्त गणेशोत्सव आणि इतर सर्व सण साजरे करणार आहोत. जगप्रसिद्ध असणाऱ्या पुण्यातील गणेशोत्सवाची तयारी नेमकी कशी सुरू आहे पाहूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं डिजिटल प्रभातमध्ये. कोरोनामुळे गेली 2 वर्ष सर्व सण उत्सवांवर निर्बंध होते, परंतु हे सर्व निर्बंध यावर्षी हटवण्यात आले आहेत. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाची देखील तयारी सर्व गणेश मंडळांकडून जोरदार सुरू झालेली आहे. आता आपण आलो आहोत पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट या ठिकाणी. नुकतंच या ठिकाणी मंडप पूजनाचा देखील कार्यक्रम झालेला आहे. आपल्यासोबत उत्सव प्रमुख आणि विश्वस्त आहेत पुनित बालन सर. सर, यावर्षी मोठ्या उत्साहात गणपती उत्सव साजरा होणार आहे, नेमकी काय भावना आहे? नक्कीच, 2 वर्षी करोनाच्या ही निर्बंधामुळे गणेशोत्सव होऊ नाही शकला, तरी पण श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टने पुणेकर नाही पण महाराष्ट्राच्या जनतेसाठी ऑनलाईन सांस्कृतिक महोत्सव करून ते गणेश 10 दिवस गणेशोत्सवचा आनंद दिला. पण यंदाचं गणेशोत्सव हे निर्बंधमुक्त, म्हणजे करोनाचे सगळे निर्बंधमुक्त गणेशोत्सव असणार आहे. जोश आहे, जल्लोष आहे, आणि आताच जरा मांडव पूजन झाली आहे आणि यंदाचा जे देखावा आहे ते ऑलरेडी आम्ही आमच्या ऑफिशियल पेजवर जाहीर केली आहे की यंदाचं डेकोरेशन जी आहे ती स्वामीनारायण मंदिर जी आहे दिल्लीची, त्याची डेकोरेशन आपण या गणेशोत्सवामध्ये करणार आहे. कशा पद्धतीने ही सर्व तयारी सुरू आहे, काय सांगा? तयारी तर 10 जूनपासूनच सुरू झाली आहे आणि नक्कीच पुण्यात जे अशोक इलेक्ट्रिकल्स आहेत तिनुभाई आमचे, ते दरवर्षी नवीन नवीन कल्पना डेकोरेशनचे आणतात. त्यांच्या ह्या आयडियामधनं ही मंदिर उभारण्यात येईल स्वामीनारायणची, आणि पूर्ण तयारी जल्लोष आणि जोशमध्ये आहे. सो प्रमुख होते, आता तुमच्याकडे विश्वस्त ही देखील जबाबदारी, कसं पाहते? नाही, उत्सवप्रमुख असत अजून आहेच आणि त्याच्यासोबत विश्वस्त जबाबदारी डबल वाढली आहे आणि ती डबल जबाबदारी नीट पार पाडण्याचं कर्तव्य मी करेल आणि कुठलंही विघ्न न येता यंदाचा गणेश उत्सव हे खूप छान पद्धतीने शिस्तीनी आणि जल्लोषाने साजरा करू आम्ही. तुमच्या देखाव्याबद्दल सांगते, ही संकल्पना नेमकी कोणाची आणि कशा पद्धतीने या डोक्यात आली? नाही, संकल्पना ही माझी आणि जे आपले अशोक इलेक्ट्रिकल्सचे संतोष आणि टिनूबाई यांच्यासोबत आम्ही 2-3 असे मंदिरं निवडले होते ह्यावर्षी. ह्यावर्षी तुम्ही पाहिलं तर जागा पण मोठी झाली आहे आणि याच्यातून 2-3 मंदिरातून जे योग्य वाटलं की ही डेकोरेशन यंदाचा गणेशोत्सवासाठी चांगलं राहील, त्याच्यातून ही स्वामीनारायणची संकल्पना केली. यापूर्वी तुम्ही देखावा केला नव्हता, हा पहिलाच देखावा तुमचा असणार आहे, कशा पद्धतीने बघता या देखाव्याकडे? नाही, ह्यापूर्वी देखावा होत नव्हतं कारण जागा खूप कमी होती. 10x25 250 स्क्वेअर फीटमध्ये देखावा करूच नाही शकत. पण यंदाचा जे देखावा आहे की कमीत कमी 25 फूट अशी रुंदीला आहे आणि 40 फूट हाईटला आहे आणि जी गाभारा पण आहे, आम्ही जरा विशिष्ट गाभारा करतो यावर्षी की AC गाभारा करणार आहे, तर भाविकांना किंवा आतले पुजारी जे गुरुजी असतात जे 24 तास असतील त्यांना गरम नाही व्हायला पाहिजे म्हणून ते फॅन आणि कूलर आणून ठेवण्यापेक्षा आम्ही AC गाभारा करू. आणि यंदाचा देखावा खूप भव्य होणार आहे, ते तुम्ही उत्सवात तुम्ही स्वतः अनुभवणार. ते एकूणच आपण पाहतो की ज्या पद्धतीने पुण्यामध्ये सर्व महाराष्ट्रामधून देशामधून भाविक येत असतात, गणपतीची देखावे पाहत असतात, तुमचं नियोजन कसं असणार आहे आणि पोलीस बंदोबस्त म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींचं कसं नियोजन केलं? नक्कीच, पोलीस बंदोबस्त तर आपल्या मंडळात असतीच, त्याच्या कारण गर्दी जास्ती वाढणार आहे ह्यावर्षी. पालखीला पण जी आहे नी दरवर्षी 8 ते 9 लाख लोकं येतात, पण यंदाच्या वर्षी 16 ते 18 लाख लोकं वारीत होते. तसंच आम्ही अँटिसिपेट करतो आहे की उत्सवात पण खूप गर्दी होणार आहे. पोलीस बंदोबस्त सोबत आपली स्वयंसेवक पण असतील, मंडळाचे सभासद असतील आणि प्रायव्हेट आम्ही जी म्हणतो सिक्युरिटी आहे मंडळाची ती पण आम्ही लावणार आहे, ज्याच्यानी कुठलीही धक्काबुक्की होऊ नये, महिलांना कुठले त्रास होऊ नये, लहान मुलं असतात त्यांना कुठलेही त्रास होऊ नये. यासोबतच आणखी काही कार्यक्रम असणार आहेत यावर्षी? आता तर प्रेस कॉन्फरन्स होईलच आमचं भाऊरंगारीचं, तेव्हा कार्यक्रम उत्सवाच्या अगोदर
तर तेव्हा आम्ही पूर्ण कार्यक्रम गणेश उत्सव आणि ते 10 दिवस आणि बाकीचे जे उपक्रम आहे त्याच्यात जाहीर करू. फायनली 2 वर्षानंतर गणेशोत्सव होतो, एक्साइटमेंट तर आहेच. तुमच्या मंडळातील लोकांना तर इतर भाविकांना देखील काय सांगाल? काय इतर भाविकांना आणि मंडळ सगळ्या मंडळ पुण्याच्या मंडळांना हेच सांगेल की यंदाचा गणेश उत्सव हे आपण सर्वजण एकत्र येऊन जल्लोषात तर साजरा करू, पण नियम आणि शिस्ती आणि डिसिप्लिन हे ठेवून आपण व्यवस्थित चांगल्या पद्धतीने यंदाचा गणेशोत्सव साजरा करू.